हॅलो फ्रेंड्स, आज आपण डोनट्सची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी बाउलमध्ये 1/4 कप कोमट दूध घेतले आहे. त्यामध्ये 4 चमचे पिठी साखर घालूया. आता यामध्ये 2 टीस्पून ईस्ट घालूयात आणि व्यवस्थित मिक्स करून 10 ते 15 मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवून ईस्टला ॲक्टिवेट होऊ देऊयात. इथे हे ईस्ट ॲक्टिव्ह झालेलं आहे. आता यामध्ये आपण 2 कप मैदा घालूयात. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा कप पाणीचा वापर केला आहे. पंधरा मिनिटे तरी आपल्याला हे व्यवस्थित अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे. आता यामध्ये बटर घालूयात आणि परत एकदा पिठाला आपण छान मळून घेऊयात. तर तुम्ही इथे हे बघू शकता, बटर पूर्णपणे पिठामध्ये मिक्स झालेलं आहे. इथे हे पीठ मळून झालेलं आहे. आता हे आपण बोलमध्ये ठेवूयात आणि त्यावरती झाकण ठेवून अर्धा ते 1 तासासाठी आपण हे बाजूला ठेवून टाकूया. इथे हे पीठ 1 तासाने फुगून डबल साईज झालेलं आहे. परत एकदा आपण हे पीठ मळून घेऊया. इथे मी थोडंसं पीठ स्प्रिंकल करून घेतलेले आहे. त्यावरती आपण हे डो लाटून घेऊयात. तर आपल्याला हे थोडंसं जाडसरच लाटून घ्यायचं आहे. इथे हे लाटून झालेलं आहे. आता आपण डोनट बनवून घेऊयात. आता गोल वाटीने किंवा टोपणने आपण गोल शेपमध्ये आपण हे डो कट करून घेऊयात. परत एकदा त्यापेक्षाही छोट्या वाटीने सेंटरला आपण डो कट करून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला डोनट्स बनवून घ्यायचे आहे. आता हे डोनट्स बाजूला काढून तेल लावलेल्या भांड्यामध्ये आपण हे ठेवायचं आहे. यावरती कापड झाकून परत एकदा अर्धा ते 1 तासासाठी आपण हे बाजूला ठेवूयात. इथे हे 1 तास झालेले आहे. तुम्ही बघू शकता डोनट्स थोडेसे फ्लफी झालेले आहेत. आता हे गरम तेलामध्ये टाकून आपण हे तळून घेऊयात. हे डोनट दोन्ही बाजूने गोल्डन होईपर्यंत लो फ्लेमवरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. इथे हे डोनट तळून झालेलं आहे. आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर अशा प्रकारे आपण सर्व डोनट्स तळून घेऊयात. आता डोनट्ससाठी ग्लेज किंवा कोटिंग बनवून घेऊयात. तर इथे मी बोलमध्ये अर्धा कप पिठी साखर घेतली आहे. आता त्यामध्ये 4-5 चमचे दूध घालूया. 1/4 कप मेल्टेड बटर घालूया. अर्धा टीस्पून व्हॅनिला इसेन्स. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून झाले की त्यामध्ये आपण डोनट दोन्ही बाजूने डीप करून घेऊया. इथे हे ग्लेज किंवा कोटिंग ड्राय होण्यासाठी 1 ते 2 तास लागतात. तर हे डीप केलेले डोनट्स आपण एका प्लेटमध्ये काढून आपण हे ग्लेज ड्राय होऊ देऊया.
इथे हे 2 तासाने डोनटवरचं कोटिंग ड्राय झालेलं आहे. अशा प्रकारे डोनट्स तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा.